त्यामुळे इथे राजा नाही, राजधानी नाही, तख्त सिंहासन नाही, अशा अवस्थेत महाराष्ट्र पुढची 18 वर्ष लढत राहील त्याच्यात. मग कोण आहे आमचा जनरल इथं सगळ्याच्यात? आहे ना, महाराष्ट्र भूमीला लागलेलं आहे मोठा जनरल आहे, आणि त्याचं नाव आहे जनरल सह्याद्री. त्या सह्याद्रीनं इथं आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवलं घेतला, आणि 24 फेब्रुवारीला त्यांना पुत्ररत्न झालं. राजगडावर राजाराम महाराजांचा जन्म झाला, पण राजाराम महाराज पालथे जन्माला आले. आता शिवाजी महाराजांना कसं जाऊन सांगायचं की मुलगा झाला पण पालथा जन्माला आला आहे त्याच्यात? तरी पण एका माणसाने जाऊन सांगितलं की महाराज मुलगा झाला पण पालथा जन्माला आला आहे. तर क्षणाचाही विचार न करता शिवाजी राजे म्हणाले पालथा जन्माला आला, अरे दिल्ली पालथी घालेल म्हणाला हा मुलगा त्याच्यात. की ऑप्टिमिझम किती, आशावाद किती आहे, यू हॅव टू बी ऑप्टिमिस्टिक अँड नॉट पेसिमिस्टिक. या सगळ्याच्यात आशावाद जंजिरा घेता आला नाही, म्हणून शिवाजी राजेने त्या समोरच्या बेटावर किल्ला बांधला. ते म्हणतात हापशी फौज सगळ्या फौजा जेर करतील तिथं किल्ला. आणि म्हणून त्यांचं एक जिवाजी विनायकाला लिहिलेलं फार मोठं पत्र आहे की पद्मदुर्ग वसवंत राजपुरीचे उरावर दुसरे राजपुरी निर्माण केले आम्ही. मुंबईला खांदेरीसुद्धा इंग्रज चालून आले, सिद्धी चालून आले, पण मायनाक भंडारी किल्ला बांधत होता, इंग्रजांच्या नाकावर ठेचून बांधला त्या पोर्तुगीजांच्यासाठी, म्हणून त्यांनी सिंधुदुर्ग बांधला. हे काही सामान्य गोष्टी नाहीत, बेटावर किल्ले. पुण्यचरित्र शिवासर जेसर नाय पवित्र भईपुनी बाणी. त्याचा अर्थ असा आहे, तो म्हणतोय ब्रह्मदेवाच्याच मुखातनं निघाल्यामुळे ही वाणी आहे ही तिन्ही लोकात अत्यंत पवित्र आहे. राम आणि युधिष्ठिर यांचं वर्णन केल्यामुळे वाल्मिकी आणि व्यास यांची वाणी पावन झाली. नंतर तो स्वतःबद्दल म्हणतोय की या कलियुगातल्या इतर नृपनरेशांचं वर्णन केल्यामुळे माझी मलिन झालेली वाणी हे शिवाजीराजा तुझं वर्णन केल्यामुळे परत पवित्र पावन झालेली आहे. एक म्हणजे शिवाजीराजे आग्र्याहून कसे निघाले, सगळ्यात उत्तम कोणाला माहिती असेल? ते शिवाजी महाराजांना. तर आपली सगळी जी डॉक्युमेंट्स आहेत, तुम्ही कुठलीही म्हणा, आपल्या ह्याच्यात कुठेही त्याच्यात दुमत नाही आहे की राजे संभाजीराजे सहवर्तमान आग्र्यातून पेटारियात बैसून निघाले, असंच आहे उरले. एक उदाहरण सांगतो मी, कर्नाटकातले लोक शिवाजीराजे दक्षिण दिग्विजयाला चाललेले असताना इथं कोप्पळ नावाचं गाव आहे बघा, त्या कोप्पळचा जो किल्ला आहे तिथं अब्दुल रहीम खान मियाना आणि हुसेन खान मियाना असे दोघं भाऊ तिथल्या जनतेला त्रास देत होते. म्हणून शिवाजीराजाने आपलं एक सैन्य पाठवलं, हमीरावला पाठवला त्यांनी. तिथे की लढाई झाली, त्याच्यात नागोजी जेधे म्हणजे कान्होजी जेधेंचं नातू सरगेरावाचा मुलगा हा मारला गेला, त्याला बाण लागला इथं. आता कान्होजी जेधेचं वय किती असेल? त्याचं असेल 17-18 वर्षाचं वय. त्याची जी बायको होती तिचं नाव गोदूबाई, तिचं वय किती असेल? 12-13 वर्षाचं वय असेल. आयुष्य म्हणजे काय माहीत नाही, विवाह म्हणजे काय ते माहीत नाही. ती गोदूबाई सती गेली काहीला, ती मुलगी चितेवर चढली. शिवाजीराजे परत आल्यावर जेव्हा कळलं, कारण त्यांना जेध्यांच्याबद्दल एवढा जिव्हाळा होता की स्वतः शिवाजीराजे भेटून आले आणि त्यांनी सांत्वन केलं. तिथं वृंदावन आहे, तुम्ही कारेला कधी गेलात तर तिथं वृंदावन आहे या सगळ्याचं. त्यामुळे रिटेन्शन हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आणि शिवाजीराजे ट्रेनिंग देत असत लोकांना, 6 महिन्याचं ट्रेनिंग होतं, काय होतं देवजण आहे तिथं, पण ते ट्रेनिंग देत होते वगैरे वगैरे याचे उल्लेख समकालीन लोकांनी केलेले. म्हणून तुम्हाला ही माणसं निर्माण करणं हे महत्त्वाचं असतं, अनुयायी निर्माण करणं, समविचारांचे अनुयायी. इफ यू वॉन्ट टू प्लॅन फॉर 1 year प्लॅन कॉर्न, इफ यू वॉन्ट टू प्लॅन फॉर 30 years प्लांट ट्रीज, बट इफ यू वॉन्ट टू प्लॅन फॉर 100 years प्लांट मेन. तुम्ही माणसं तयार करा, स्वतःच्या विचारांचे अनुयायी तयार करा. ते काय अलायन्स कुतुबशाही आणि आदिलशाही, कुतुबशाहीशी बघूया काय ते सत्यातला. स्वतः शिवाजीराजे गोळकोंड्याला गेले, अक्कण्णा मादण्णा आणि जनार्दन पंत आणि रघुनाथपंत हणमंते यांच्यामुळे शिवाजीराजे या तानाशाहला भेटायला गेले. अबुल हसन तानाशाह कुतुबशाह तिथं होता, त्या वरती दाद महालात भेट झाली. हा खरं भेटायला तयार नव्हता, मिठी मारायला तयार नव्हता शिवाजी महाराजांची, कारण फार जवळ याच्या गेलं तर हा कोथळा काढतो नाही तर बोटं बिटं छाटतो वगैरे असे सगळे एकूण प्रसिद्धी असल्याकारणानं तो नकोच म्हणत होता. तरी त्याला भरीला घातलं लोकांनी आणि मग त्यांनी मिठी मारली महाराजांना, नंतर त्याला कळलं काहीच झालं नाही आपल्याला. मग त्यांनी खूप मदत केली आणि त्यांनी सैन्य दिलं, खंडणी दिली आणि मग पुढं शिवाजी महाराजांनी तो दक्षिण दिग्विजय केला. पण एवढंच नाही, त्यांनी पुढच्या वर्षी शिवाजीराजाने विजापूरशी अलायन्स केला. त्यांनी पुढचा हा जो आहे त्याच्यातनं की विजापूरशी अलायन्स जो आहे हे फार गमतीदार आहे त्याच्यात.
शिवाजी महाराजांचा पाठलाग जो करत होता पन्हाळगड ते विशाळगड, हा सिद्दी मसूद म्हणजे कर्नूलचा नवाब सिद्दी जहार त्याचा हा जावे, हा त्यावेळेला वजीर होता तिथं. हा सिद्दी मसाऊद वजीर असताना शिवाजी राजांनी तह केला, म्हणजे तू लेका माझ्या पाठलागावर आला होता, तुला आता बघतो काय करायचं, असं नाही केलं ते. पण त्यांनी आदिलशाही, कुतुबशाही आणि मराठे सगळ्यांना एकत्र झालं कडं की वर्किंग टुगेदर इज सक्सेस, की जे आपल्याला कधी जमलेलं नाही आजवर. आपला फुटीचाच इतिहास आहे, जमिनीच्या तुकड्यावरनं भाऊभाऊ नरडीचा घोड घेतात एकमेकाच्या, अशी परिस्थिती आहे. तर यांनी त्यांची वरात कापायची, त्यांनी यांची पंगत कापायची, असला एकूण प्रकार सगळा ते इतिहासात दिसायला लागतो सगळा. पण वर्किंग टुगेदर इज सक्सेस या सगळ्या केल्या, एकत्र येऊन. जॅपनीज माणूस असतो ना एखादा, मी आता जपानला गेलो असतो, तुम्ही कोणालाही त्याला विचारा तो आय बिलॉंग टू सोनी कॉर्पोरेशन असं म्हणतो तो. त्याच्यात म्हणजे सोनीला सुद्धा हा माझा माणूस आहे आणि त्याला वाटत असतं की मी सोनीचाच आहे. जन्मभर जपानमध्ये दोन गोष्टी कधीही सुटत नाहीत, एकदा तो नोकरीला लागला की आजन्म तिथं नोकरी करतो, आणि दुसरं म्हणजे ज्या बाईशी लग्न करतो त्या बाईशीच तो राहतो तिथं. अमेरिकेसारखं सारखं आपलं चाललं आहे डायव्हर्स आणि असला प्रकार नसतो. त्यामुळे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत या. तिथं अकियो मुरिता म्हणून तुम्हाला पुस्तकं वाचायची जर का असतील तर त्याचं मेड इन जपान म्हणून त्याचा अत्यंत सुंदर ऑटोबायोग्राफी आहे अकियो मुरिताची. ते काय ताब्यात सोनी कॉर्पोरेशन आली 42 वर्षाचा हा होता, आणि त्यानं ती पुढे कशी आणली, नंतर तो पुढे चायनाला सुद्धा कसा गेला, अमेरिकेत त्याला कशी बोलवून त्यांनी लेक्चर्स दिली. मी ज्यावेळेला कमिन्सला होतो मुद्दामहून रिसेप्शनमध्ये मी एक बोर्ड लावलेला होता, त्याच्यात त्याने एक पॉलिसी दिली होती. त्याच्या पुस्तकात ठाई ठाई पॉलिसीज दिल्या जॅपनीज पॉलिसीज कशा, कारण ते फेस्ट कॉम्पिटिशन, फार मोठी कॉम्पिटिशन त्यांना कोरियाकडनं झाली, तायवानकडनं झाली त्यावेळेस. आता चायनाकडनं सगळ्यांनाच कॉम्पिटिशन मोठी आहे. आणि मी अमेरिकेत असताना मला कॅलिफोर्नियामध्ये तिथल्या लोकांनी आपल्या मुलांच्यासाठी चायनीज गव्हर्नन्सेस ठेवायला सुरुवात केलेली आहे, कारण याच्या पुढचं आता जे काय आहे ते सगळं चीनचं आहे म्हणून. पण त्यावेळेला हा त्यांनी लिहिलेलं आहे त्याच्यात की द नेचर ऑफ बिझनेस इज टू ऑब्सोलिट युअर ओन प्रॉडक्ट, इफ यू डोंट डू इट अवर कॉम्पिटिटर्स विल डू इट फॉर अस. हे त्या याचं मॅग्झिम आहे किंवा मोरिताचं. फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत की वर्किंग टुगेदर इज सक्सेस या सगळ्या ह्यातला. आठ, विजन कॉन्सेप्ट ऑफ स्वराज्य, इंट्रोडक्शन ऑफ मॅरिटाईम पॉवर. स्वराज्य मी सांगितलं त्याच्यात की स्वराज्याची जी स्ट्रेंथ असते ती स्ट्रेंथ त्यात एखादा किल्ला निर्माण केला त्या किल्ल्यात ती स्ट्रेंथ नसती, किल्ल्याच्या त्या तटबंदीत नसती, स्ट्रेंथ नेहमी माणसात असती, माणसांच्या मनात असती या सगळ्याच्यात. माणसं जपणं महत्त्वाचं असतं. किल्ला एखादा गेला तर किल्ला जिंकून घेता येतो, अर्थात त्याच्यात प्राण खर्ची पडतात, पैसा जातो, वेळ जातो, तरी पण माणसं मात्र एकदा तयार केलेली असतात. ती जर का गेली, तानाजीसारखा एक माणूस गेल्याच्यानंतर शिवाजीराजांनी जो शोक व्यक्त केलेला आहे तो शोक फार मोठा आहे सगळ्याच्यात. की अनेक वेळा शोक व्यक्त केला, माझी माणसं गेली ते. सूर्यराव काकडे गेला साल्लेरच्या मैदानावर, तो तर लहानपणापासून आहे सूर्जी काटके, ते 10 लोकात होता शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेलेले. ते एक एक माणसं जपणं हे फार महत्त्वाचं आहे. शिवाजीराजांनी माणसं जपली होती पण हे किल्ले बांधले, खर्च किती आला असेल कल्पना करा. दोन पत्रं मिळाली आहेत त्यांची आणि ती आमच्या बावडा दप्तरमध्ये मिळाली, रामचंद्र पंत अमात्याच्या हस्ताक्षरातली आहेत. शिवाजीराजांनी दोन बजेट्स मांडलेली आहेत, दोन्ही 70-71 सालची आहेत, 1670 किंवा 1671 के आसपासची आहेत. 1,75,000 हुनांचं एक आहे की प्रत्येक किल्ल्याला काय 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 खर्च कसा करायचा. त्यांचे सगळे लोक आले म्हणाले एवढं पैसे कुठनं आणायचे, तर शिवाजीराजे म्हणाले तुम्ही फक्त काम करा, किल्ले मजबूत करा, पैसे कुठनं आणायचे ते मी बघतो ना, आहे ना सुरत बिरत सगळं आपल्यासाठी ठेवलेलं त्याच्यासाठी. पण 1,75,000 रायगडसाठी 50,000 होऊन आहेत, गच्ची आहेत, तली आहेत, कोले आहेत, कोले म्हणजे कौलं आहेत, तळी असतात ना ती, त्याला भोकं पडायला लागतात, भूकंपामुळे पडतात, भांड्यांचा आवाज होतो म्हणजे तोफांच्या आवाजामुळे सच्छिद्र व्हायला लागतात, त्याच्यात शिसं टाकावं लागतं, दरवर्षी साफ करावे लागतात. रायगडके जाऊन बघा त्याला साफ करायची व्यवस्था आहे सगळ्या टाक्यात तिथं. तर ते सगळं हे समुद्र आणि हे जे आहे, आता हा जो एक किल्ला पडलेला आहे याचं नाव आहे पद्मदुर्ग. जंजिरा घेता आला नाही म्हणून शिवाजीराजांनी त्याच्या समोरच्या बेटावर किल्ला बांधला. ते म्हणतात हापशी फौज सगळ्या फौजा जेर करतील तिथं किल्ला, आणि म्हणून त्यांचं एक जिवाजी विनायकाला लिहिलेलं फार मोठं पत्र आहे की पद्मदुर्ग वसवून राजपुरीचे उरावर दुसरे राजपुरी निर्माण केले. आम्ही मुंबईला खांदेरीसुद्धा इंग्रज चालून आले, सिद्धी चालून आले, पण मायनाक भंडारी किल्ला बांधत होता, इंग्रजांच्या नाकावर ठेचून बांधला त्या पोर्तुगीजांच्यासाठी, म्हणून त्यांनी सिंधुदुर्ग बांधला.
हे काही सामान्य गोष्टी नाहीत. बेटावर किल्ले आहेत हे सगळ्याच्यात. सामान सुमान तुम्हाला मेनलँडवरनं न्यावं लागतं सगळ्याच्यातनं. लॉजिस्टिक्स सगळे सप्लायज आहेत ते सगळे मेनलँडवरनं करावे लागतं. पण तोपर्यंत आरमार झालेलं होतं ते शिवाजीराजांनी करून दाखवलं. त्यामुळे स्वराज्य त्यातनं निर्माण केलं आणि सार्वभौम राजे झाले. आणि शिवाजीराजांनी नाणी पाडली त्यावेळेला, राज्याभिषेक स्वतःला करून घेतला आणि नाणी पाडली ते की हे झेंडा होता, भगवा झेंडा असल्याचा उल्लेख कुठे माहिती आहे? शिवाजीराजे आग्र्याला गेले ना तेव्हा परकालदासांनी लिहिलेले की तिथं 8 हत्तीणी आहेत, 1 हत्तीवर शिवाजी महाराजांचा झेंडा आहे, ते झेंड्याचा रंग नारिंगी आहे, त्याच्यावर सोन्याचं काम केलेलं आहे, शिवाजी महाराज पालखीत बसलेले आहेत, त्याला चांदीचा पत्रा मारलेला आहे, त्याची घूर सोन्याची आहेत, असे सगळी वर्णनं तिथं उपलब्ध आहेत. राजा सरळ नाकाचा आहे, बारीक मिशी आहे, सगळी ती महाराजांची वर्णनं त्यांची चित्राशी ती जुळणारी आहेत. म्हणजे स्वराज्य हे सगळं निर्माण करणं हे शिवाजीराजांनी हा कॉन्सेप्ट होता ना स्वराज्याचा, लोकांना एक ड्रीम विकलं, एक स्वप्न विकून टाकलं त्यांनी त्याच्यात. आणि ह्या दुसरं म्हणजे मॅरिटाईम पॉवर. 300 वर्ष आरमार नव्हतं महाराष्ट्रात, ते शिवाजीराजांनी आरमार निर्माण केलं. त्याच्यात कसं केलं असेल तर मी खूप त्याला सांगता येईल खरं, पण गंमत म्हणून सांगतो की शिवाजीराजांनी 3 ठिकाणी बोटी बांधायला काढल्या. एक पेणकेजवळ आहे, तिथनं भोगावती नावाची नदी वाहते, ती कारंजाची इथं समुद्र धरमतरच्या खाडीत येते ती. त्याच्यानं कल्याण आणि भिवंडीला 20-20 गुरवा बांधायला काढल्या. आणि हे पोर्चुगीज लोक बांधत होते बरं का. रोई लेंता व्हेगश आणि फेरना व्हेगश हे बापलेक, त्यांच्याबरोबर 400 लोक होते. आणि महाराजांचं एक पत्र मिळालं आहे, ते वसईचा जो कॅप्टन होता पोर्चुगीज कॅप्टन अँतोनियो द मेलो द कास्ट्रो त्याला लिहिलेलं पत्र आहे की आमची जहाजं लाकूड फाटा घेऊन येतील इकडं आणि आमच्या गुराबाईतनं बाहेर जातील, तर तिच्यावर तोफा डागायच्या नाहीत. तर तो माणूस घाबरला, हे नवीनच प्रकरण आहे काहीतरी होणं, म्हणून त्याने तो कागद पाठवला गोव्यात. गोव्यात मिटिंग झाली मोठी, इन्क्विझिशनचे लोक आले होते, इन्क्विझिटर्स असतात तिथं, वास्कोशेलस म्हणून होता, सगळी मंडळी बसून त्यांनी सांगितलं की शिवाजी प्रबळ होत चाललेला आहे, त्याला उघड उघड विरोध करायचा नाही पण आत्न विरोध करा काय झालं. त्यांना काही जमलं नाही. 64 साली ते आरमार समुद्रात आलं शिवाजी महाराजांचं. इंग्रजांचं पत्र आहे त्यावेळेला आलेलं की महाराजांचं आरमार समुद्रात आलं आहे, पण त्यांच्या होड्यांची क्वालिटी एवढी फडतूस आहे की आमच्याकडे जर का एक फ्रिगेट असेल तर आम्ही उडवून टाकू. असं म्हणणारे इंग्रज केवळ 15 वर्षानंतर म्हणायला लागले, दो स्मॉल मराठा क्रिपिंग बोट्स डिसीव्हस टू ॲडमिरेशन, म्हणजे त्या छोट्या सरपटणाऱ्या मराठी होड्या आम्हाला आश्चर्यकारकरित्या चकवतात. आणि पुढचं वाक्य इंग्रजांचं असं आहे की अशा होड्या इंग्रजी आरमार धाव्यात. ब्रिटानिया रूल्स द वेव्ज, ब्रिटन शॅल नेव्हर बी स्लेव्ज, असं म्हणणारे इंग्रज म्हणत आहेत. 15 वर्षापूर्वी काहीतरी वेगळंच म्हणत होते, आता म्हणतात अशा एवढ्या पाहिजेत आमच्याकडे. फार गमती आहेत या सगळ्या बघताना. इथे एक तुम्हाला गंमत जाता आता दाखवतो, हे अर्थात हा नकाशा भारत इतिहास संशोधक मंडळात आहे आणि त्याच्यात इथे एक वरती आहे तो गलबताचा प्रकार आहे. हा गलबत, गॅलीज, पगार, मंजी, बतेले, गुर्राबा या सगळ्या जहाजांचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे आहे, हा बघा इथं ते काय, हा सेखोजी होता त्यावेळेला आंग्रे कानोजीचा मुलगा होता आणि तो सरखेल असल्या कारणानं तिथं त्याला अब्दागिरीचा मान होता, म्हणून त्या जहाजावर एक अब्दागिरी लावलेली आहे इथं, हे त्याचं निशाण आहे. आणि ह्याला म्हणायचं पटका, म्हणजे जरी पटका जो होता तर हा पटका आणि हे निशाण आहे महाराजांचं त्याच्यातला. ठीक आहे, या सगळ्या ही गु हे गुराब आहेत आणि हे गलबत आहे. तर मॅरिटाईम पॉवर इंट्रोड्यूस केली, किनारे सुरक्षित केले. हे शिवचरित्रातनं परत लोक शिकले जर का असते तर मग 26-11 प्रकरण झालं नसतं त्याच्यात, नाही मुळीच झालं नसतं. हे कसाब बिसाब वगैरे काही आले नसते, इथे काही झालं नसतं. ते आमची किनारपट्टी सुरक्षित नाही, आमच्या बॉर्डरच सुरक्षित नाहीत कुठं नाही, रोज लोक येत आहेत जात आहेत त्याच्यात. मला एकदम मी म्हटलं हो काय झालं आहे आपल्या देशाचं सगळ्याच्यात, काय धर्मशाळा झाली आहे. एक जण म्हणाले धर्मशाळा चांगला शब्द आहे, उकिरडा म्हणा म्हणाले तर का झाला. पण वेअर देर इज नो विजन पीपल पेरिश. शिवाजीराजांनी हल्ला केला होता बघा पन्हाळगडावर, नेतोजी उशिरा आला, समयास कैसा पावला नाहीस, काढून टाकलं त्याला. पण 1000 लोक महाराजांचे मेले, ही वॉज आउट नंबर्ड बाय द आदिलशाही ट्रूप्स. आणि 1000 लोक मारले गेले. परत शिवाजी महाराजांनी ही चूक केली नाही, ही नेव्हर रिपीटेड द मिस्टेक्स ही मेड. त्यामुळे त्याच्यातनं ते शिकले. दुसरं म्हणजे नेपोलियन रशियात गेला होता 1812 मध्ये, झार अलेक्झांडर जो होता त्याच्याशी करार झाला होता. नेपोलियन 600,000 लोक घेऊन गेला आणि त्याचा झारशी करार होता, युरोप जिंकायचा ना अर्धा रशियाने घ्यायचा आणि अर्धा फ्रान्सने घ्यायचा म्हणून. झार काही करेना म्हणून नेपोलियन म्हणाला मी पहिल्यांदा झारला चोडवतो म्हणून रशियात गेला. आणि तिथं त्याला कोसॅक्सनी त्रास दिला, फार त्याला भयंकर त्रास झाला आणि तेवढ्या थंडी पडली. ती रशियातली थंडी, -20-25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरनी नेपोलियनची वाताहत केली पार. 600,000 लोक घेऊन गेलेला नेपोलियन हा फक्त 70-80 हजारांशी परत आला, लोकांना जिवंत परत आला. त्याचे जे मार्शल्स होते, 24 मार्शल्स होते त्याचे,
त्यातला मार्शल मिशेल ने, त्याला ब्रेवेस्ट ऑफ द ब्रेव्स असं म्हणतो हा नेपोलियन, तर मार्शल मिशेल ने म्हटले जनरल फॅमिन अँड जनरल विंटर रादर दॅन द रशियन बुलेट्स हॅव कॉन्कर्ड द ग्रँड आर्मी. इथलं ग्रँड आर्मीचा पराभव हा कोणी केला? वेपन्सनी नाही केला, जनरल फॅमिनने केला आणि जनरल विंटरने केला. तिथला जो हिवाळा आहे तोच त्यांचा जनरल आहे सगळ्याच्यात. मग औरंगजेब इथं होता, 25 वर्ष औरंगजेब 5 लाखाची फौज घेऊन आलेला इथं होता. आदिलशाही घेतली, कुतुबशाही घेतली त्यांनी 86-87 मध्ये. 89 मध्ये संभाजीरायांना पकडून मारलं. 3 नोव्हेंबर 89 ला रायगड घेतला. महाराजांचं तख्त बहुतेक त्यांनीच नेलं, त्यामुळे इथे राजा नाही, राजधानी नाही, तख्त सिंहासनने अशा अवस्थेत महाराष्ट्र पुढची 18 वर्ष लढत राहिले. त्याच्यात मग कोण आहे आमचा जनरल इथं सगळ्याच्यात? आहे ना, महाराष्ट्र भूमीला लागलेला आहे मोठा जनरल आहे, आणि त्याचं नाव आहे जनरल सह्याद्री. त्या सह्याद्रीनं इथं आपलं स्वातंत्र्य अबाबत ठेवलं. पण वेअर देर इज नो विजन पीपल पेरिश. पुढचं बघू आपण काय. करेज, त्याचं काही वेगळं सांगायला नको शिवाजी महाराजांचं करेज. पण जावळी आणि बॅटल ऑफ वणी दिंडोरी बघू काय. महाबळेश्वर आहे, इथनं सगळ्या उतरायच्या वाटा आहेत सगळीकडे. पलीकडं जोहर म्हणून एक खोर आहे, इकडं काही किल्ले आहेत केंद्रगड बिंदळगड वगैरे. हे रडतोंडीच्या घाटातनं, इकडून रडतोंडीतनं उतरता येतं सगळ्याच्यातनं. पण शिवाजीराजांनी काय केलं, शिवाजीराजांनी फार गंमत केली इथं या सगळ्याच्यात, की इथं जावळी आहे, इकडं प्रतापगड आहे याच्यातनं, तर आपलं काही सैन्य त्यांनी इकडून पाठवून दिल्यावर जावळीचे लोक इकडं आले बरं का मोऱ्यांचे. त्यावेळेला शिवाजीराजे, आत्ताचा जो एल्फिन्स्टन पॉईंट आहे त्याचं नाव आहे पूर्वीचं पांगळा. मी पांगळा म्हटल्यावर कळणार नाही म्हणून एल्फिन्स्टन पॉईंट असं सांगावं लागतं मराठीतनं नीट समजावून हल्ली लोकांना, त्या घरीच काही कळत नाही. पण इथनं शिवाजीराजे निसणीवरनं उतर, निसणी म्हणजे निष्करणी म्हणजे शिडी, म्हणजे ती वाट अतिशय अवघड आहे. या अगदी त्याला तळ दिसायला लागतो, आपण तिथे उभे असलो ना तर 2000 फूट खाली येते. नुसत्या दगडात खोबणी केलेल्या आहेत त्याच्यातनं. स्वतः शिवाजीराजे 2500 लोक घेऊन उतरले, स्वतः माणूस उतरला, जावळीवरच आले एकदम. मोऱ्यांचे लोक इकडं, महाराज तिकडं, जावळीत तिथं, आणि जावळी मारली त्यांनी सगळे. पण त्याला जे करेज लागतं सह्याद्रीतनं उतरायचं, कारण तुम्ही बघा बारक्या बारक्या वाटा होत जातात आणि मग पाय थरथरायला लागतात त्याच्यातनं. पण तरी शिवाजीराजांनी एक, बाकी सगळे सगळे त्यांचं आयुष्य हे केवळ करेजवरच आहे अवलंबून. पण ही सुद्धा एक माहीत नसलेली गोष्ट मी तुम्हाला सांगतोय सगळ्याच्यातनं. या महाबळेश्वरवर ना शिवाजी महाराज कसे उतरले ते सगळे एपिसोड ऑफ जावळी. आणि दुसरा जो आहे वणी दिंडोरी, शिवाजी महाराजांनी सांगितलं मी सुरत जी लुटली ना, दोनदा लुटली त्यांनी. एकदा शिवाजीराजांनी 64 साली लुटली आणि एकदा 70 साली लुटली. शिवाजीराजांनी पहिल्यांदा 5000 घोडी नेली होती, प्रत्येक त्या घोड्याबरोबर एक रिकामा घोडं होतं की लूट टाकून वेगाने परत यायचं म्हणून. पण नंतर 6 वर्षात शिवाजीराजांना मुघलांचा अंदाज आला, त्यांची एकूण ताकद, त्यांच्या एकूण वेग बिग सगळ्याचा अंदाज आल्यामुळे शिवाजीराजे 70 साली बैल घेऊन गेले तिकडं सुरतेला. आणि मग ते परत येत असताना मुल्हेर की पेट लुटली आणि मग त्या सातमाळा रांगेतनं खाली येत होते महाराज. कांचनबारी म्हणून आहे, कांचन किल्ल्याच्या जवळ ती कांचनबारीची खिंड आहे, तिथनं शिवाजीराजे खाली उतरले आणि मुघल वैजापूरहून आले. त्याच्यात दाऊद खानाचा माणूस होता, दाऊद खान कुरेशीचा, इखलास खान म्हणून होता. ते सगळे लोक चालून आले आणि स्वतः राजे लढायला उभे राहिले बरं का. म्हणजे असं नाही मी बैल घेऊन पुढे जातो तुम्ही लढा, नाही, स्वतः त्यांनी असं लिहिले, खासा राजा बख्तर घुगी घालून उभा राहिला. बख्तर घुगी म्हणजे, बख्तर म्हणजे चिलखत, घुगी म्हणजे शिरस्त्राण. ते स्वतः राजे उभे राहिले तिथं, सडे सडे राऊत उभे राहिले. आणि मग राजांनी ते युद्ध केलं आणि त्याच्यात मुघलांचा पराभव झाला. 22 उमराव पकडले आहे, म्हणजे बरीच लोक पकडले त्याच्यात. आणि मग परत मुघलांचं सामान मिळालं, म्हणजे परत घोडी मिळाली, शस्त्र मिळाली. आणि आपले लोक त्यांचे कपडेही काढून घ्यायचे, कारण आपल्याला वेश पालटून जायला पाहिजे असायचे म्हणून त्यांचे कपडेसुद्धा काढून घेतले लोकांनी आपले. तर त्यामुळे बॅटल ऑफ वणी दिंडोरी, पण स्वतः राजे उभे राहिले ही काही साधी गोष्ट नाही, त्याला एक करेज लागतं वेगळं. करेज इज अन इम्पॉर्टंट क्वालिटी इफ यू वॉन्ट टू इन्स्पायर युअर फॉलोअर्स. ते त्यांनी करून दाखवलं आपल्या चरित्राराख्या महाराजांनी. पुढचं बघू काय. कम्युनिकेशन, मायनाक भंडारी अँड कन्स्ट्रक्शन ऑफ खांदेरी, ड्रीम ऑफ शिवाजी थ्रू गव्हर्नर ऑफ चॉल. हा खांदेरीचा किल्ला याच्या थळच्या जवळ आहे, बेट आहे ते खांदेरी उंदेरी. तर खांदेरीवर शिवाजीराजांनी अचानक एक दिवस 27 ऑगस्ट 1679 या दिवशी काही लोक उतरले, 200 लोक उतरले, मायनाक भंडारी गेला तिथं आणि तो किल्ला बांधायला लागला. मुंबईहून इंग्रज बघत होते इथं दुर्बिणीतनं, त्यांना कळलं अरे इथं काहीतरी हालचाल चालली आहे. ते म्हणाले अरे हे बेट आपलं आहे, मग इथं कोण आहेत? ते म्हणाले शिवाजी महाराजांचे लोक किल्ला. मग तिथे एक एनसाईन ह्यूज नावाच्या माणसाला पाठवलं, 3 शिबाडं घेऊन तो आला, एनसाईन डॅनियल ह्यूज.
आणि मग तो इथं आला आणि त्याने असं लिहिलं की मी तिथं गेलो मला काही हालचालच दिसे नाही इथं. आणि मग नंतर तिथनं एकदम मी फार जवळ गेले की तर इथे की सगळे दगड ठेक्यातनं एकदम 50-50 लोक उभे राहिले. ठेक्यात तो मायनाक होता. तर मी त्याला सांगितलं की तू निघून जा इथनं म्हणून, हे बेट आमचं आहे. तेव्हा तो मला असं म्हणाला, म्हणजे त्या ह्यूजला मायनाक म्हणाला की मी माझ्या राजाचा हुकूम ऐकतो, तुझा काही ऐकत नाही, तूच इथनं निघून जा नाही तर तुला पकडून ठेवीन म्हणून. त्यामुळे हा गप परत आला तिथं ते. मग इंग्रजांचं आरमार आलं सगळं आणि इंग्रजांनी वेढला तर इथनं इथं उथळ आहे, त्यामुळे त्यांची हंटर आणि रिव्हेंज म्हणून ज्या काही फ्रिगेट्स होते त्यांना आत आणता आले नाहीत. बाकीच्या सगळी जहाजं मोठी बाहेर ठेवावी लागली आणि मग आपले लोक इथनं रात्री वलवत जायचे आणि मग इथं त्यांना सकाळी भगवे झेंडे असलेल्या होड्या दिसायच्या इंग्रजात. म्हणून त्यावेळेला कॅप्टन विल्यम मिन्चिन, रिचर्ड केगविन जे होते खूप माईट लावली होती. ते का सिद्धी आला तिथं, त्यांनी मराठ्यांची मुंडकी मारली, बराच प्रकार झाला. शेवटी शिवाजी राजांनी 5,000 लोक कल्याणला उतरवले आणि एक अफवा पसरवली की मी आता मुंबईत घेतो म्हणून. म्हणजे मुंबईच्या इंग्रजांची अवस्था अशी झाली की सगळी माईट त्यांची जहाजं बिजं सगळी इकडं पाठवलेलं होतं आणि साहेब सकाळी उठून आपला टाय बी लावतोय, इकडं कोटबीट घालतोय त्याच्यातनं आणि खाली पॅन्टच नाही अशी इंग्रजांची अवस्था झाल्यामुळे इंग्रजांनी 5,000 लोक महाराज आणतात म्हणाना नको, म्हणाले करार करून टाको. तह केला आणि मग ते तहानवय हे सगळं आपल्याला मिळालं. पण मायनाक जो होता ना, त्या मायनाकाला माहीत होतं की शिवाजी राजांना काही करणे तर किल्ला बांधायचा आहे. तो म्हणाला राजाचं काम आहे, हे धर्माचं काम आहे, हे देशाचं काम आहे, स्वराज्याचं काम आहे, हे मला करायलाच पाहिजे. 200 लोक आहेत, तो वेढला गेलेला आहे पूर्ण, बाहेरून मदत येईल की शाश्वती नाही आहे, तरी मायनाक भंडारी लढतो आहे त्या सगळ्याच्यातनं. कारण शिवाजी महाराजांनी त्यांचे विचार त्याला पटलेले आहेत, तिथपर्यंत पोचलेले आहे की इथं काही करून किल्ला झालाच पाहिजे. त्यामुळं कम्युनिकेशन हे फार महत्त्वाचं होतं त्याच्यात. त्याच्यात ड्रीम ऑफ शिवाजी थ्रू गव्हर्नर ऑफ चॉल, एक ॲबे कॅरे नावाचा एक माणूस इथं आला. तो ॲबे कॅरे फ्रेंच होता तो, आणि मग तो पुढं गोव्याला गेला, तिथनं विजापूरला गेला. त्यांना अफजलखानाच्या त्या बायकांच्या कबरींच्या बद्दल लिहिले. अफजलखान ज्यावेळेला विजापूरहून निघाला त्यावेळेला त्यांनी 64 बायकांना ठार मारलं. त्यांच्या कबरींचं काम चालल्याचं त्यांनी 72 लिहिलेलं आहे ॲबे बार्थेलेमो कॅरेने. पण तो म्हणाला अरे तुमच्या राजाला एवढा विजय का मिळतो? मग तो म्हणाला आमच्या राजांचं हेर खातं तगडं आहे एकदम, ते पैसे खर्च करतात, ते इम्पोर्ट्स देतात, त्याच्यावर महाराज प्लॅन करतात वगैरे वगैरे. तेव्हा हा त्यांनी असं लिहून ठेवलं आहे, ही वॉज अ मॅन हुज व्हिजन वॉज अनबाउंडेड अँड हुज कपॅसिटी वॉज सुपिरियर टू हिज व्हिजन, अ ग्रेट वॉरियर, अ ग्रेट पॉलिटिशियन, अ केपेबल ऑफ अंडरटेकिंग एव्हरीथिंग अँड अचिव्हिंग एव्हरीथिंग. हे महत्त्वाचं आहे बरं का, अचिव्हिंग एव्हरीथिंग, इन्युअर टू फटिक अँड मोर लेबरियस दॅन द ब्रेव्हेस्ट सोल्जर. ही शिवाजी इज गव्हर्नर ऑफ ओल्ड चोल टोल्ड मी दॅट द डिफिकल्टी स्टर्ड अप हिज करेज and that he had often undertaken conquests because they seemed to present insurmountable difficulties. agdi 12 hi amasyane ek vela jari garada ghatla asla tari tena samora jayachi taqat shivaji rajanda. challenges kutli yu det, I am ready to face those challenges, I will come out with the solutions. hi bhavana far mahatvachi aahe shivaji rajanchi ani tyani mhanun he swarajya je nirman kele ka french manasani contemporary manasani tyani lihun thevlele sagle. इट्स नो सिक्रेट दॅट कम्युनिकेशन कॅन बी इफेक्टिव्ह ओनली इन अ ॲटमॉस्फिअर ऑफ ट्रुथ अँड बिलीफ. त्या माणसाला कळलेलं होतं तिथल्या गव्हर्नर ऑफ चावला शिवाजी महाराज काय त्याचे विचार काय आणि या सगळ्याच्यातला. पुढते घेऊ आपण, लर्निंग फ्रॉम मिस्टेक्स, द ट्रीटी ऑफ पुरंदर, आउट नंबर अटॅक ऑन पन्हाळा. पुरंदरचं काय आहे ट्रीटी ऑफ पुरंदर, लर्निंग फ्रॉम मिस्टेक्स. 23 किल्ले दिले हो, एक किल्ला जर का द्यायचा असेल तर शिवाजीराजे शहाजीराजांच्या सुटकेच्या बदल्यात कोणताना देत नव्हते, वडिलांच्या सुटकेच्यासाठी. इथं 23 किल्ले तोडले असतील आणि मिर्झा राजांनी घेतले त्यावेळेला त्यांची अवस्था काय झाली असेल बघा दारू. पण शिवाजी राजांनी परत अशी चूक कधी केली नाही, एकदम एवढे बल्क कधी किल्ले दिलेच नाहीत कुठेही त्या सगळ्या. एखादा किल्ला सोडला असेल फार तर फार, पण शिवाजी मी तुम्हाला हे नकाशे दाखवतो आहे, हे मिर्झा राजांनी औरंगजेबाला पत्र पाठवले त्याच्यातले नकाशे आहेत, ते जुने नकाशे आहेत सगळ्याकडले. त्याला तरा म्हणतात, ते तरा मिळालेले आहे बिकानेरला, त्याच्यातले हे सगळे नकाशे आहेत. पण ट्रीटी ऑफ पुरंदर परत चूक त्यांनी केली नाही. आणि दुसरी, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे पन्हाळ्याला शिवाजी राजांनी हा जो हल्ला केला नेतोजी पालकरला त्यांनी काढून टाकला, पण शिवाजी वॉज आउट नंबर्ड आणि 1,000 लोक वारले शिवाजी महाराजांचे त्याच्यात गेले. परत अशी चूक केली नाही, एवढ्या मोठ्या संख्येने शिवाजी महाराजांचे लोक कधीही गेले नाही त्याच्यात. पण शिवाजी महाराजांनी सगळं करू नये, यू हॅव टू लर्न फ्रॉम द मिस्टेक्स, हा महत्त्वाचा भाग होता. द ओनली पीपल हू मेक नो मिस्टेक्स आर डेड पीपल, ते काही करतच नाहीत त्यामुळं चुकाही करत नाहीत. ऑप्टिमिझम शेवटचं घेऊ आपण, खरं म्हणजे 80 क्वालिटी 100 क्वालिटीज महाराजांच्या सांगता येतील सगळ्यात. पण बर्थ ऑफ छत्रपती राजाराम महाराज आणि दिल्लींद्र पदलिप्सवा, बर्थ ऑफ छत्रपती राजाराम महाराज काय सांगतो. 4 फेब्रुवारी 1670
शिवाजी राजांनी कोंढाणा घेतला आणि 24 फेब्रुवारीला त्यांना पुत्ररत्न झालं. राजगडावर राजाराम महाराजांचा जन्म झाला, पण राजाराम महाराज पालथे जन्माला आले. आता शिवाजी महाराजांना कसं जाऊन सांगायचं की मुलगा झाला पण पालथा जन्माला आला आहे त्याच्यात, तरी पण एका माणसाने जाऊन सांगितलं की महाराज मुलगा झाला पण पालथा जन्माला आला आहे. तर क्षणाचाही विचार न करता शिवाजी राजे म्हणाले पालथा जन्माला आला, अरे दिल्ली पालथी घालेल म्हणाला हा मुलगा त्याच्यात. की ऑप्टिमिझम किती, आशावाद किती आहे, यू हॅव टू बी ऑप्टिमिस्टिक अँड नॉट पेसिमिस्टिक. या सगळ्याच्यात आशावादी असलं पाहिजे, आशावाद असला पाहिजे, सगळ्याच्यातली फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दिल्लींद्र पदलिप्सवा हा, की शिवाजीराजांची शेवटी अभिलाषा या सगळ्यातली काय होती, तर दिल्लीच काबीज करायची. हे मिर्झा राजावर एक प्रशस्ती लिहिली आहे रत्नाकर नावाच्या एका कवीनं, त्याच्यात मिर्झा राजाची प्रशस्ती, त्याच्यात तो असं म्हणतोय शिवप्रभृती भूपाला दिल्लींद्र पदलिप्सवा, दिल्लीच घ्यायची अभिलाषा शिवाजीराजांची आहे. तो एक आशावाद आहे त्यांचा मोठा, ते ऑप्टिमिस्टिक आहेत की काही करून दिल्ली नाही, पुढं महादजी शिंद्यांच्या वेळेला आपण दिल्ली घेतली म्हणजे तिथले बादशाह कुणाला करायचं, मीरबक्षी कुणाला करायचं, वजीर कुणाला करायचं, हे सगळं आपण ठरवायचो. त्याच्यात बादशाहच्या बायकांना तनखा किती द्यायचं हे आपण ठरवायचो. पेशावरपासनं पार अगदी बंगालपर्यंत सगळीकडं अंमल बसवला आपल्या लोकांनी, त्याचा पाया शिवाजीराजांनी घातला अतिशय मोठा. आणि मग त्याच्यावर मराठी साम्राज्याची उभारणी केली. मी कलकत्त्याला होतो तर त्यावेळेला एकजण आला आणि मला म्हणाला बेडेकर साहेब हे भास्कर पंडित कोण आहे, म्हटलं का रे बाबा, त्याने इथं बंगालमध्ये सगळीकडे लहान मूल रडायला लागले की ते आई दम देते, रडायचं थांब नाही तर भास्कर पंडित येऊन घेऊन जाईल तुला म्हणून. तर हा भास्करराम कोलटकर हा नागपूरकर भोसल्यांचा दिवाण होता आणि चौथाई वसूल करण्यासाठी त्याने ओरिसा बंगाल आणि बिहारमध्ये इतका धुमाकूळ घातला की महाराष्ट्र पुराण म्हणून पुस्तकच लिहिले गंगाराम नावाच्या माणसाने त्याच्यावर. आणि मग शेवटी इंग्रजांना म्हणजे इंग्रजांना विनवणी करून कलकत्त्याच्या व्यापाऱ्यांनी एक खंदक खणला कलकत्त्याच्या भोवती, याला मराठा डिक्ष म्हणतात. तिथे 5 किलोमीटर लांबीचा खंदक होतं. आता त्या खंदकात नंतर त्यांनी रिंग रोड केला, आता तर थोडीशी मेट्रो त्याच्यातनं जाते, काय खंदकाचा उपयोग होतो बघा काय काय त्याच्यातनं. पण त्यांना दिल्ली घ्यायची होती ही अभिलाषा होती. ऑप्टिमिझम ट्रिगर्स द पॉझिटिव्ह वे ऑफ थिंकिंग. तुम्हाला शेवटी हे करून दाखवायचं आहे, हे काउंटर करायचं आहे, आपल्याला हे अचीव करायचं आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती जर का असेल तर आपण हे करू शकतो. आज गिरीप्रेमी पुण्यातले लोक आहेत, इथनं काही आपल्याला पर्वत बर्फाच्छादितसुद्धा दिसत नाहीत, पण 12-12 लोकातले 8-8 लोक एकाच दिवशी जर का एव्हरेस्ट क्लाइम करत असतील त्या सगळ्याच्यात, इतकी इच्छाशक्ती प्रबल पाहिजे आपल्याला की काही करून तिथं जायचं आहे. 29,028 फुटावर तिथं जायचं. अँड्रू इंग्लिस म्हणून होतं, माणसाला पाय नव्हते, ती माणसं गेली आहेत एव्हरेस्टवर. 75-75 वर्षाची माणसं एव्हरेस्टवर गेलेली, थंडीचा सामना करत गेलेले, केवळ इच्छाशक्ती, अत्यंत प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर या लोकांनी करून दाखवलं सगळं. एक भूषणाचा एक छंद सांगतो आणि मग एक माझं पुस्तक आहे याच्यावर, भूषणावर, ते 586 छंद मी त्याच्यात दिलेले. मला संधी कशी आणि काय काय मिळते त्याचं एक उदाहरण म्हणून मी सांगतो की भूषणाचे अनेक छंद मला पाठ आहेत. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा आग्र्याला बसवायचं ठरलं तेव्हा तिथले काही लोक रायगडला आले होते आणि मग त्यांना रायगड दाखवायचं काम माझ्याकडे होतं. मग त्यांनी रायगड दाखवल्यावर ते म्हणाले बेडेकर की हम प्रार्थना करते आपको तो आप आग्रा आणाही आहे. तर म्हटलं येतो ना मी, आम्ही 5-6 जण गेलो. मग बाबासाहेबांच्या त्या जाणताराग्याचा प्रयोग झाला, तिथं शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, फार सुंदर पुतळा आहे, त्याचं अनावरण झालं. आणि मग नंतर ते स्वरूपचंद गोयल म्हणून होते बाबूजी, तर ते म्हणाले आम्ही दुसऱ्या दिवशी वीररसावरच्या कवींचा एक तिथं मुशारा ठेवला आहे, आम्ही ते संमेलन ठेवले आणि तुम्ही तिथे येऊन भूषणाचा एक छंद एक 10-15 मिनटं म्हणा. आणि मी ते म्हटले आणि मी जागेवर येऊन बसलो तर त्यावेळेला तिथं विष्णुकांत शास्त्री म्हणून त्यावेळेला राज्यपाल होते उत्तर प्रदेशचे, ते शेजारीच होते. तुम्हाला म्हणाले आप कहां से आए, म्हटलं मैं पुना से आया हूं. ते म्हणाले याने महाराष्ट्र से, म्हटलं जी हां. ते म्हणाले यकीन नाही होता कोई महाराष्ट्र से यहां है और भूषण जी के छंद हमेही सुनवा है, म्हणाले बरं का. पण त्यांना आश्चर्य वाटलं कोणी, ते म्हटलं होते शिवाजी महाराजांच्या वरेत म्हणून आम्हाला ते करावं लागलं. पण या भूषणाचे अनेक छंद आहेत, खूप आहेत. त्याच्यातला हा सांगायच्या आधी एक सांगतो, म्हणजे ते की मराठी पद्यानुवाद सुद्धा केलेले आहेत लोकांनी. एक बाळ कोलटकरांनी एक नाटक लिहिलं होतं, त्याच्यात त्यांनी रायगडचं थोडं वर्णन केलं. रायगडला गंगासागर म्हणून पिण्याच्या पाण्याचं टाकं आहे, तर तो गंगासागराचं भाग्य, कारण शिवाजी महाराज ते पाणी प्याले, या आकाशगंगेपेक्षा किती थोर आहे, म्हणून त्यांनी रायगडचं जे वर्णन भूषणाचं आहे तर त्यांनी आईने पद्यात बाळ कोलटकरांनी फार चांगलं केलेलं.
त्यामुळे त्या जटा बांधुनी नटली धरणी विशाल पलाश वृक्षांच्या लता तरुणना बिलगुनी डुलती नाच चालतो छायेचा, कुठे बांधल्या जलाशयावर जिना शोभतो दगडांचा, विहार चाले त्या पाण्यावर चक्रवाक कधी हंसांचा, कोठे चंदन कुठे चमेली गंध दरवळे चाफ्याचा, लवंग वेली कुठे वेलची लक्षण पुरतो संख्येचा, चंद्रमुखींच्या सवेत जेव्हा चंद्र उगवतो पूर्वेचा, असे वाटते कमल फुलांनी जन्म घेतला आजच उदरी गंगेच्या, वरती गंगा आकाशगंगा खाली सागर तो गंगासागर, वरती गंगा खाली सागर, वरती तारे येथे कमले, वरचे तारे खाली येती प्रतिबिंबांना रूपे पडती, म्हणून म्हणतो भूषण हे की आकाशाच्या गंगेहूनही गंगासागर भाग्याचा, असं त्यांनी करून ठेवलेलं आहे. पण या भूषणाचा एक आवडणारा छंद तो म्हणतो आणि मग मी थांबतो, कारण नाहीतर हे याला अंतच नाही आहे, पाहिजे तेवढं सांगता येईल या सगळ्याच्या. परंतु तुम्ही आता कुठं ना दाखवाय आयुष्य राय आहे तुमच्या पुढं सगळं, ते आयुष्य कसं जगायचं असतं हे शेवटी आपल्या हातात असतं सगळ्याच्यात नाही. आयुष्य मिळालेलं वाया घालवायचं कसं नाही हे आपण जर का शिकलो की आपल्याला प्रत्येक क्षण जो आहे त्या क्षणाचा उपयोग कसा करून घेता आला आणि आपण कोण ना कोणतरी कुठंतरी आहोत याची एक आयडेंटिटी निर्माण जर का करता आली तर नथिंग लाईक इट. माझ्याकडं मी जिथे तिथं कमिन्सचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून गेलो तिथल्या लोकांनी पत्र प्रशस्तीपत्रकं दिलेलं देत नाहीत गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमधनं असं मिळणार आहे का कोणाला, नाही. तर कमिन्सचा आमचा थिएडोर सेल्सो आत्ता रिटायर झाला, त्याचं पर्सनल लेटर्स आहेत माझ्याकडं, म्हणजे त्यांना इतकं आश्चर्य वाटलं या सगळ्या. परंतु त्यामुळं आयुष्य आपल्यावर अवलंबून आहे, तुम्ही ते कराल निश्चित उत्तम कराल. इंजिनियर्स सगळे आहेत तिथं, बेसिकली मी सुद्धा एक मेकॅनिकल इंजिनियर, माझं आयुष्य डिझेल इंडस्ट्रीमध्ये गेलं सगळं, त्याच्यातनं म्हणजे इंजिनियर स्वतः हाताने बांधण्यापासून ते पार डिसमेंटल करून टेस्टिंग करण्यापासून सगळ्या ह्याच्यातनं मी गेलेलो आहे. त्या परंतु किती शिकून आपण आपल्याला किती समृद्ध करता येतं एकदा आपल्याला याची जाणीव झाली की मग मात्र तुम्हाला स्काय इज द लिमिट. तुम्ही कुठल्याही भाषा शिका, एक दालन उघडं येतं, मोठं का मोठं दालन उघडं. पर्शियन जर का शिकलात तर पर्शियन कागदपत्र वाचता येतात, अरेबिक शिकलं तर आत्ता अरेबिकचं तर जगत आहे, चायनीज शिका खरं म्हणजे आता याच्या पुढचं जर का चायनीज जर का असेल तर चायनीज शिकणंही महत्त्वाचं आहे. ट्रान्सलेशन्स नुसते ट्रान्सलेशन्स केली तरीसुद्धा आपल्याला खूप फायदा त्याच्यातनं होऊ शकतो. हा भूषण म्हणतो आहे, ब्रह्म के आनन से निकसे ते अत्यंत पुनीत तिहू पुरबानी, राम युधिष्ठिर के बरने बल मी किहु व्यास के संग सुहानी, भूषण यो कलि के कवि राजन राजन के गुण गायन सानी, पुण्य चरित्र शिवा सर जे सर नाय पवित्र भई पुनि बाणी. याचा अर्थ असा आहे तो म्हणतो ब्रह्मदेवाच्याच मुखातनं निघाल्यामुळे ही वाणी आहे ही तिन्ही लोकात अत्यंत पवित्र आहे. राम आणि युधिष्ठिर यांचं वर्णन केल्यामुळे वाल्मिकी आणि व्यास यांची वाणी पावन झाली. नंतर तो स्वतःबद्दल म्हणतोय की या कलियुगातल्या इतर नृपनरेशांचं वर्णन केल्यामुळे माझी मलिन झालेली वाणी हे शिवाजी राजा तुझं वर्णन केल्यामुळे परत पवित्र पावन झालेली आहे. तोच भाव आत्ता माझ्या ठिकाणी. धन्यवाद. कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी विचारावेत. तर आग्र्यावर ना महाराज ज्यावेळेस सुटका झाली होती महाराजांची, त्यावेळेस मी एका ठिकाणी तुमच्याच व्याख्यानामध्ये ऐकलंय की ती जी बातमी होती त्यांची सुटकेची त्या इंग्रजांच्या वर्तमानपत्रात आलेली होती. हो. आणि तो म्हणजे आपण इंग्रज आपल्यापेक्षा एवढे त्यावेळेस ऍडव्हान्स होते का की ते त्यांच्याकडे मीडिया होता म्हणजे प्रिंट मीडिया? हो हो, त्यांच्याकडे होते. जर्मनी इंग्लंडमध्ये वृत्तपत्र निघायचे आणि ती कधी साप्ताहिक असायची कधी वार्षिक एखादी मासिक असायची, परंतु लंडन गॅझेट म्हणून एक होतं किंवा मर्क्युरिकस पॉलिटिकस म्हणून होतं, याच्यात आपल्याकडच्या खूप बातम्या यायच्या. आणि त्याच्यात शिवाजी महाराजांनी सुरत लुटल्याची बातमी आहे, त्याच्यात तर आग्र्याहून सुटल्याची बातमी आहे, या बातम्या तिकडे आलेल्या आहेत. त्याच वेळेला छापून आल्या, एक 6 महिने उशिरा आल्या असतील कारण तेवढे जहाजं जायला वेळ लागायचा म्हणून, पण या आल्यात तिकडे छापून. आणि दुसरा एक प्रश्न असा की महाराजांच्या सती गेल्या सोयराबाई राजाराम
महाराजांच्या आईसाठी आपण त्यांच्याबद्दल पण माहिती करायच्या लोकांना, पण बाकी इतर राण्यांचं काय झालं किंवा त्यांचं पुढे काय झालं ते इतिहासाला फार. त्यांचे काही एकूण 8 राण्या होत्या, पण सगळ्यांचेच काही मृत्यू कधी झाले कळायला काही मार्ग नाही. पण सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई, पुतळाबाई आणि गुणवंताबाई अशा 8 बायका आहेत. पण त्यांच्या इतर बायका कधी मृत्यू पावल्या किंवा काय कळायला मार्ग नाही. पण राज्याभिषेकाच्या वेळेला खूप कमी होत्या त्यांच्या राहिलेल्या. आणि सोयराबाईंनीच तिथं, कारण सोयराबाई सईबाई केल्यामुळे सोयराबाईंना तिथं पत्नी म्हणून बसवलेलं होतं. त्यावेळेला सगळ्या बायका होत्या अशातल्या, आणि त्या कधी, कारण नोंदीच फार कमी आहेत आपल्याकडे इतिहास, त्यामुळे यांच्या नोंदी काही मिळत नाही आहेत. आता काशीबाई म्हणजे शिवाजी महाराजांची ज्या पत्नी होत्या, तर त्या काशीबाई ह्या राज्याभिषेकाच्या थोड्या आधी वारल्या. तिथं खाली एक इंग्रज होता नारायण शेणवी म्हणून, त्यानं मुंबईला इंटेलिजन्स जो पाठवला आहे, तर त्याच्यात त्यांनी लिहिले की शिवाजीराजे आत्ता सुटकात आहेत कारण त्यांची एक पत्नी वारली म्हणून. त्या काशीबाई साहेब आहेत. आणि त्याच्यातच प्रतापराव गुजर की हा तिथं 6 लोकांनीशी पडला असा, म्हणजे इतर सगळे 5 लोक आणि प्रतापराव असे सगळेजण, असे त्याच्यात त्या मोठ्या मोठ्या इंटेलिजन्स आहे. पण काशीबाई गेल्याचा उल्लेख तिथं आहे. काय एका घटनेकडं कोण कसं बघतं याच्यावर अवलंबून आहे. आता सूरत जी आहे ती मुघलांची, आपल्या कुठल्याही कागदपत्रात शिवाजी महाराजांना कोणी दरोडेखोर वगैरे असं म्हटलेलं नाही आहे. पण मुघलांच्या डॉक्युमेंट्समध्ये येतं, कारण ते वेगळ्या दृष्टिकोनातनं बघतात, त्यामुळे दृष्टिकोन कुठला आहे बघायचा याच्यावर. आणि शिवाजी लुटेड, मी शिवाजीराजे स्वतः म्हणतात ना सुरती की लूट मारली म्हणून मी ती, पण ती औरंगजेबाची होती म्हणून मारली. 3 वर्ष आमचा मुलूक खराब केला शाहिस्तखानानं, त्याची भरपाई करणं आवश्यक होतं म्हणून सुरत मारली. पण सुरत ती मारत असताना काही पथ्य पाळली आहेत त्यांनी. तिथं शिवाजीराजांनी एका माणसाचं घर वाचवलेलं आहे, ते जर का पाहिलं तर आपल्याला कळून येईल की यांच्याकडे काय काय माहिती होती आणि काय काय नव्हती. पण दृष्टिकोन वेगळा असतो, त्यामुळे लोक वेगवेगळे उल्लेख करतात. त्याचा माझा शिवचरित्राचा काही संबंध नाही, मी काही बोलणार नाही त्याच्यावर. मी मगाशी जे नारायण शेणवेचं पत्र सांगितलं ना, ते नारायण शेणवेच्या पत्रात असं आहे की शिवाजी महाराजांचा मृत्यू अतिसाराने झाला, म्हणजे जुलाब झाले, रक्ती आव झाली, उलट्या झाल्या, डिहायड्रेशन झालं आणि त्याच्यात शिवाजीराजे गेले. कुठेही विषप्रयोगाचा उल्लेख नाही आहे. सांगतो मी. एक म्हणजे शिवाजीराजे आग्र्याहून कसे निघाले, सगळ्यात उत्तम कोणाला माहिती असेल ते शिवाजी महाराजांना. तर आपली सगळी जी डॉक्युमेंट्स आहेत, तुम्ही कुठलीही म्हणा, आपल्या ह्याच्यात कुठेही त्याच्यात दुमत नाही आहे की राजे संभाजीराजे सहवर्तमान आग्र्यातून पेटारियात बैसून निघाले, असंच आहे उल्लेख त्याच्यात. काय तुम्हाला आपली ताकद इतकी वाढवावी लागते की तुम्हाला डॉक्युमेंट्सचा अभ्यास जर का आपण करायला लागलो, आणि विशेषतः कॉन्टेम्पररी डॉक्युमेंट्स, आणि त्याला प्रत्यंतर पुरावे जर का सगळीकडे मिळत गेले, तर आपल्याला विश्वास बसतो. काही वेळेला शक्य असलेली डॉक्युमेंट्स असतात ना, त्याच्यात चुकीची माहिती असू शकते. त्यामुळे आपली ताकद, संशोधकांनाही स्वतःची ताकद वाढवायची असते त्याच्यात. आता वाघ्या कुत्र्या वगैरे जे आहेत ते सगळे बकरीतले उल्लेख आहेत,
पण समर्थ तिथं होते याच्यातलं एक दोन चार पत्र समर्थांचे शिवाजी महाराजांनी लिहिलेलं पत्रसुद्धा आत्ता त्याची कॉपी मिळालेली आहे. किंबहुना शिवाजी महाराजांचे दोन पत्रांचे ठसेच छापलेले आहेत लोकांनी. त्यातलं एक पत्र महिपतगडच्या किल्लेदाराला लिहिलं आहे, त्याचं नाव आहे दसमाजी नरसाळा. दुसरं सज्जनगडच्या किल्लेदाराला लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे जिजोजी काटकर. आणि त्याच्यात रामदासस्वामी तिथं येतील किल्ल्यांवर, ते जितके दिवस राहतील तितके दिवस राहू देत, त्यांच्याबरोबरचे लोक असतील त्यांना घ्या, त्यांची व्यवस्था करा, आणि त्यांना जेव्हा जायचं असेल त्यांना व्यवस्थित तिथनं जाऊन द्या, असे उल्लेख असलेली पत्रं आहेत त्याच्यातनं, खूप पत्रं आहेत. मग संभाजी महाराजांची आहेत, राजाराम महाराजांची आहेत, शाहू महाराजांची आहेत, त्या मठाला सिंगणवाडीच्या मठाला दिलेली उत्पन्न, चाफळच्या मठाला दिलेली उत्पन्न आहेत, सज्जनगडाला दिलेली उत्पन्न आहेत. आपल्याकडे समकालीन कागदपत्रात कुठेही कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा उल्लेख नाही. त्याच्यात जो माणूस होता कल्याणचा सुभेदार, मुल्ला रहीम अहमद म्हणून त्याने नाव दिले, तो तर त्यावेळेला विजापूरला होता, तो नव्हता. हे सगळं नंतर आलेलं आहे, बखरीतनं आलेलं आहे, त्याच्यात हे समकालीन कागदपत्रात कुठेही नाही. नमस्कार सर, माझा प्रश्न असा आहे की शिवाजी महाराजांना दिल्ली जिंकता आल्याने इतकी भूगोलची समस्या होती, जसं बाजीप्रभूंना दिल्लीपर्यंत आता दिल्ली जिंकता आलं आपल्या व्याख्यानामधून समजलं, काय शिवाजी महाराजांची ताकद मुघलांशी एकट्याने लढाई करायची एवढी त्यावेळेला डेव्हलप झालेली नव्हती. आणि तुम्हाला एकदा जर का असेल, आता एक अमेरिका हे एकच देश असा आहे की तो गल्फमध्ये लढाई करू शकतो, नाहीतर आपण कुठं अमेरिकेच्या तिकडे जाऊन शिपमधनं काही लढाई बिढाई करायची आपल्यात ताकद नाही आहे सगळ्याकडे. तसं शिवाजी महाराजांची एकूण ताकद त्यावेळेला कमी होती, पण ती नंतरच्या काळात डेव्हलप झाली. आणि बाजीराव वगैरे या सगळ्या लोकांनी आपलं राज्य फार मोठ्या प्रमाणावर नेलं. सगळ्यात महत्त्वाचा माणूस म्हणजे महादजी शिंदे झाला. ती पानिपतच्या नंतर त्याचा पाय दुखावला होता, पण महादजीला अनेक अलिजाबाद दर त्याला बादशाहच्यासमोर बसायची परवानगी होती, एकट्या माणसाला होती. तर हे सगळे नंतरच्या काळात जे निर्माण झाले, पण ते दरवेळेला शिवाजी महाराजांचंच नाव काढतात, आम्ही तो शिवाजी महाराजांचे शिष्य होत असं म्हणतात. नानासाहेब पेशव्याच्या पत्रात आहे ते वाक्य. इतक्या वर्षानंतर त्यांचे लेगसी हे चालू राहिले सगळे. काय औरंगजेब इथे ज्यावेळेला 25 वर्ष राहिला त्यावेळेला दिल्ली खिळखिळी झाली पार. त्याच्यानंतर औरंगजेबाच्या नंतर जे आले त्याचे शहजादे किंवा कोणी आलं दिल्लीच्या तख्तावर, तो त्यांच्या ताकद औरंगजेबा एवढी नव्हती. आणि त्या दिल्ली त्या तख्तावर अनेक लोकांचा डोळा होता, सिखांचा होता, राजपूतांचा होता, जाटांचा होता, रोहिल्यांचा होता, पण त्याला काउंटर करायची ताकद ती फक्त मराठ्यांच्यात डेव्हलप झालेली होती. आणि त्याच्यामुळं पहिल्यांदा मराठी सैन्य दिल्लीत गेलं हे 1719 गेले. आणि त्यावेळेला बादशाला खाली खेचला आपल्या लोकांनी, फर्रुखसिंह होता त्याला खाली खेचला. तिथं रफीउद्दर जत नावाचं एक पोरगं बसवलं बादशाह म्हणून, आणि त्याच्याकडनं सगळी फरमान पाहिजे ती घेतलीत. एवढंच नव्हे, येसुबाईसाहेब वगैरे ही सगळी मंडळी कैदेत होती, 18 वर्ष कैदेत होत्या ते, खरं म्हणजे जास्तीच होत्या. पण 30-30 वर्ष काही लोकांची कैद आहे, म्हणजे संभाजीराजांच्या राणीसाहेब 30 वर्ष कैदेत होत्या. या सगळ्यांना सोडवून आणलं आपल्या लोकांनी, त्यामुळे बादशाह कुणा मग ते बादशाला काढून टाकल्यानंतर 2-3 महिन्यानंतर बादशाह गेला, मग रफी उद्दौला म्हणून बसवला, त्यालाही हाकलला, मग मोहम्मद शाह म्हणून आला. हे सगळं करण्यात आपला हात होता. एक शिवाजी महाराजांची लेगसी पाठीमागं असल्या कारणानं ही इतकी ताकद वाढली आपली, आणि आपल्याला हक्क मिळाले, ती फरमानं जी मिळाली ना त्याच्यात चौथाईचे हक्क मिळाले आपल्याला, त्यामुळे मराठी फौजांचा संचार भारतभर झाला, म्हणजे पेशावरपासनं म्हणजे कटकपासनं अगदी आटकपासनं कटकपर्यंत झाला सगळ्याच्यात. पण ते हक्क आपल्याकडे होते, आणि त्या हक्काच्या जोरावर आपण दिल्लीपर्यंत पोहोचलो, म्हणजे वरतीही गेलो, पत्थरगड म्हणून नाही, अगदी कुमावच्या खाली पायथ्याशी नजीब खान रोहिल्यानं बांधलेला दुआबाद बांधलेला किल्ला येतो गंगा यमुनेच्या, तिथपर्यंत आपले लोक पोहोचलेले होते. हे आपलं वेगळं होतं अगदी, राज्य लहान होतं, मुघलांचं ऍडमिनिस्ट्रेशन सगळं आहे म्हणजे. आणि शिवाजी महाराजांचा सुद्धा एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह याच्यावर एक सुरेंद्रनाथ सेनांचं पुस्तक आहे,
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टम्स ऑफ द मराठास म्हणून एक पुस्तक आहे, किंवा मिलिटरी सिस्टम्स ऑफ मराठास म्हणून सुरेंद्रनाथ सेनांची दोन पुस्तकं तुम्ही वाचत येते का? दिलं आहे सगळं ते. आता एक शेवटचा प्रश्न घेऊ आपण. सर, माझा प्रश्न महाराजांबद्दल आहे की शिवाजी महाराज वारल्यानंतर फक्त 9 वर्ष संभाजी महाराजांना गादी मिळाली. आज 16 जानेवारी त्यांचा राज्याभिषेक दिवस पण आहे. आज तर त्यांचे मॅनेजमेंट स्किल्स पण शिवाजी महाराजांच्या लेवलचेच होते, पण ते आपण जास्त डिस्कस करत नाही असं का बोलतो? एक म्हणजे औरंगजेब इथं आला होता आणि औरंगजेबाच्या वेळेला औरंगजेबाने सगळे किल्ले जिंकून घेतले इथले, म्हणजे बरेचसे किल्ले जिंकून घेतलेले होते त्याच्यात. आणि तुम्ही जर का पत्रव्यवहार त्यावेळेचा वाचला जर का असेल तर ताराबाई म्हणा किंवा इतर लोक किंवा संभाजीराजांच्याबद्दल ते त्यांचेच नातेवाईक लोक काय काय म्हणतात हे तुम्ही जर का पाहिलं, पण औरंगजेब हा फार मोठा फॅक्टर होता. 5 लाखाची सेना घेऊन आला होता, त्यामुळं संभाजीराजांनी फ्रंट्स उघडल्या ना तर त्या मुघलांशी उघडली, जंजिऱ्याशी उघडली, पोर्तुगीजांशी उघडली, एकाच वेळेला सगळ्या फ्रंट्स चाललेले होते. आणि त्याच्यात पोर्तुगीजांच्यावर निर्णायक विजय मिळवता आला नाही, जंजिऱ्यावर मिळवता आला नाही, मुघलांच्यावर तर नव्हताच नव्हता. पण तुम्ही त्यांचे काही दानपत्र जर का पाहिलं तर फार एक देखणं दानपत्र आहे ते, तर पुण्यातच आहे, संस्कृतमधनं आहे सगळं ते वाचलं तर त्याच्यात मालवजीराजे, शहाजीराजे, शिवाजीराजे स्वतःबद्दल ते सगळं सांगतायत त्याच्यात. त्याच्यात अनेक गोष्टी त्या सांगतायत, परंतु त्यांना इम्प्लिमेंट करता आल्या नाहीत, कारण औरंगजेब इथं होता म्हणून. मी मगाशी सांगितले ना कांचनबारी, ती लढाई जी होती वणी दिंडोरीची लढाई म्हणतात ती मैदानात मारलेली, लिंगसूरला लढाई झाली ती मैदानात मारलेली, साल्लेरच्या पायथ्याशी लढाई झाली ती मैदानात मारलेली, ओपन एकावर राउंड. नंतर आपल्याकडे विश्वासच एवढा वाढला लोकांचा आणि प्रतिपक्षात एवढी भीती निर्माण झाली की समोर सैन्य दिसलं आपलं की लोक पळायला लागले तिकडून त्यांची शत्रूकडे. मी सांगू का, अशी कंपॅरिझन होऊ शकत नाही. कंपॅरिझन करताना तुम्हाला जे पॅरामीटर्स आहेत ना तर ते आयडेंटिकल पॅरामीटर्स लागतात, त्यांचा दोघांचा काळ वेगळा आहे, त्यामुळे याच्यात असली कंपॅरिझन होऊ शकत नाही त्या सगळ्याकडे.